मित्रांनो, आजची आपली शॉर्ट टिप आहे, तुम्ही फ्री मध्ये आयकॉन्स कुठनं डाउनलोड करून घेऊ शकता. सो मित्रांनो, आज आपण सिंपल क्रोम वरती आलेलो आहोत आणि क्रोम वरती आल्याच्या नंतर तुम्हाला जर फ्लॅट आयकॉन्स ही वेबसाईट माहिती असेल तर चांगलंच आहे, पण जेवढे काही मी आयकॉन्स घेतो ती मी कोणत्या वेबसाईटवरनं घेतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी फर्स्टली फ्लॅट आयकॉन गुगलला टाकतोय आणि सर्वप्रथम जी वेबसाईट येते flaticon.com या वेबसाईटवरती जातोय. मी जेवढे काही आयकॉन्स आतापर्यंत यूज केलेले आहेत ते मी या वेबसाईटवरनं जास्त प्रमाणात केलेले आहेत, पण अजूनही अशा वेबसाईट आहेत की तिथनं मी वेबसाईटवरनं डाउनलोड करतो फ्लॅट आयकॉन. ठीक आहे, आयकॉन्स जे आहेत ते मी या वेबसाईटवरनं कशा पद्धतीने डाउनलोड करतो. तुम्हाला जर आयकॉन सर्च करायचं असेल इथनं करू शकता, पण फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला सांगायचं आहे तर मी इथे क्लिक करतो. ठीक आहे, आणि इथनं डायरेक्टली मला ज्या फॉर्म मध्ये हवा आहे, PNG हाय क्वालिटी जर हवा असेल, किंवा जर मला SVG फॉर्मॅट हवा असेल म्हणजे की Adobe Illustrator फॉर्मॅट, म्हणजे काय की मला इथनं डायरेक्टली SVG फाईल डाउनलोड होणार आहे जे की Adobe Illustrator ची असणार आहे. तर तुम्ही इथे PNG SVG हे दोन्ही डाउनलोड करून घेऊ शकता. मी सिंपल SVG करून दाखवतोय, इथे फ्री डाउनलोड म्हणतोय. तर लुक ॲट दिस, या टाइप मध्ये SVG झालेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही PNG ही डाउनलोड करून घेऊ शकता. आता आपण नेक्स्ट वेबसाईट बघूयात. मी सिंपल फ्री आयकॉन .io या वेबसाईट वरती जातोय. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला फ्री मध्ये आयकॉन्स हाय क्वालिटीचे जर हवे असतील तर या वेबसाईट वरती जास्त प्रमाणात मिळतात. मला ज्यावेळेस पोस्ट क्रिएट करायची असते त्यावेळेस मी या वेबसाईटचा जास्त प्रमाणात यूज करतो. सो मला असं वाटलं की आपणही आपल्या स्टुडंटला सांगावं की व्हॉटएव्हर आपण कुठनं काय घेतो, सगळ्या गोष्टी मी या युट्यूब चॅनलवरती क्लिअर करणार आहे. सो मी फॉर एक्झाम्पल याच्यातला कोणता घेऊन दाखवतो मी तुम्हाला. मी हे डाउनलोड करतोय. इथे क्लिक केल्याच्या नंतर सगळ्यात महत्वाचं पार्ट याही वेबसाईटमध्ये आहे. इथे SVG फॉर्मॅटही अवेलेबल आहे आणि PNG फॉर्मॅटही सेम. आपण फ्लॅट आयकॉन ज्या टाइपमध्ये डाउनलोड केलेला आहे त्या टाइपमध्ये इथे डाउनलोड करून घेऊ शकता. आता मी या वेबसाईटवरती PNG इमेज तुम्ही डाउनलोड हे जे आयकॉन आहे हे डाउनलोड करून घेऊ शकता. कशा पद्धतीने, सिंपल मी डाउनलोड म्हणतोय आणि ते वेबसाईटवरनं डाउनलोड होणार आहे. लुक ॲट दिस, या टाइप मध्ये. ठीक आहे, आता आपण थर्ड अँड लास्ट वन, सगळ्यात भारी वेबसाईट म्हणजे आयकॉन finder.com ही वेबसाईट मित्रांनो सगळ्यात ऑसम आहे, ऑसम. ठीक आहे, इथनं तुम्हाला पाहिजे यांचं पेड मध्येही आहे आणि फ्री मध्येही आहे. तुम्ही इथनं फ्री मध्येही घेऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही, नो पेमेंट निडेड. फ्री मध्ये ते एवढे आपल्याला अवेलेबल आहेत. आणि जर तुम्ही पेड जर म्हणालात तर यांचे पर मंथली कॉस्ट आहे $5, $4, $2, व्हॉटएव्हर. तुम्हाला या टाइप मध्येही इथनं मिळणार आहेत जे की फ्री मध्ये आहेत. आपण इथे टाकूयात वेबसाईट. तर तुम्हाला पूर्ण जेवढे काही आहेत तेवढे वेबसाईट रिलेटेडचे आयकॉन्स जे आहेत ते डाउनलोड तुम्ही इथनं करू शकता. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल आपण हे इंस्टाग्रामचं फ्री मध्ये आहे, हेही फ्री मध्ये आहे. लुक ॲट दिस, इथे क्वालिटीज आपण ज्या पद्धतीने केलं आहे त्याच पद्धतीने SVG फॉर्मॅट इथे अवेलेबल आहे आणि ऑदर्स मध्ये इथे तुम्हाला परचेस करावं लागणार आहे, पण आपल्याला SVG इनफ आहे. सो मित्रांनो, या 3 वेबसाईट पैकी तुम्हाला कोणती वेबसाईट आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची जर शॉर्ट टिप आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जाता चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. थँक्यू सो मच.